नागपूर फुटाळा तलावात एनडीआरएफची मॉक ड्रिल, युद्धजन्य तयारी की जनजागृती। नागपूरच्या फुटाळा तलावात आज एनडीआरएफच्या पथकाने एक मॉक ड्रिल केली। पण प्रश्न असा की ही मॉक ड्रिल नेमकी कशासाठी? युद्धजन्य परिस्थितीची तयारी की नदी तलावात अडकलेल्या नागरिकांना वाचवण्याचा सराव? पाण्यात कोणी बुडाल्यास काय करायचं, प्रथमोपचार कसे द्यायचे याचे प्रत्यक्ष प्रात्यक्षिक दाखवले गेले। कालच विमानतळावरही मॉक ड्रिल झाली। मग हे सर्व काही युद्धजन्य संकटांची तयारीचा संकेत तर नाही ना? लोकांमध्ये या माध्यमातून सजगता निर्माण केली जात आहे, पण विचार करा, काहीतरी गंभीर तयारी सुरू आहे का?